डोंबिवलीचा मोठा युट्यूबर आहे देवेश पाटील. बापरे, अक्षरशः डॉल्फिन वाटता, लय मोठी आहे. तर झालं कुरकुरीत हो, माग कुरकुरीत हो मस्त पैकी. खूप मोठा फॅन आहे तुमचा. हाच एक टाइम आहे आपल्याला भेटून घेऊ. मग दादांचे काय मिलियन सबस्क्रायबर किंवा काय 100 केल्यावर काय दादा रिप्लाय देणार नाही. नमस्कार मंडळी, शिकला पोहा. तर मंडळी तुमचा पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मनापासून, कारण आमची ही स्वीट फॅमिली 10,000वरून 20,000वर गेली 8 दिवसात. आमच्या कंपनीचे शेअर घेतलेल्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आणि असंच प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती ठेवा आणि आमच्या मालवणी भाषेवरती ठेवा. तर मंडळी आजचा व्लॉग स्पेशल होणार आहे, कारण मी आज मासे आणूक जाणार आहे. देवेश पाटील म्हणजे डोंबिवलीचं मोठं युट्यूबर पण हा आणि माशावालो पण मोठो हा. तर आज मी त्याच्याकडे जात आहे मासे आणू का. आणि आज सबस्क्रायबर पण आमका भेटू घेणार आहेत. तर खरंच म्हणजे लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. तर ह्यो व्हिडिओ स्पेशल होणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा. लेट्स गो. आता मी हाय स्टेशन का इलंय, मच्छी मार्केट का. देवेश पाटील कडसून मच्छी घेऊ इलंय मी. आणि हाय तो ईस्ट वेस्ट जाऊचो ब्रिज हा, त्या ब्रिजच्या खालीच तो असता. तर आता मी थंय जात आहे आणि मच्छी घेतोय. चला. अरे बापरे, मोरी लय मोठी आहे, डॉल्फिन वाटतं अक्षरशः. लय मोठी मोरी आहे. मोरी कशी दिली? 1500. बापरे, अक्षरशः डॉल्फिन वाटता, लय मोठी आहे. चल उठत पण नाही. किती किलोची असणार ही? 5 किलोची आहे. बापरे. आता मी आहे देवेशकडे इलंय. देवेश काय बोलतो, बरा आहे ना? कुठली आहे मच्छी? मच्छी सर्व आहे आपलीकडे. मोरूस आहे इकडे बघा. काय मोरूस? अरे बापरे, लय मोठी आहे मोरूस. इथे हलवे आहेत, हे हलवे आहेत आपली ऑर्डरची. हा हा, पापलेट मोठी आहेत आणि बाकी सुरमई आहे, मुशी, कोलंबी सर्व आहे. खापी आहे, खापी देऊ. मोरी बिरी काय कोलंबी तेच आहे. तारली आहे, बांगडा आहे. आता देवेशकडनं 2 पापलेटा घेतल्या. खापरी कापता देवेश. आता देवेश भाई कडून आपला हे घेतलं, मासे घेतले. चला चल मग. तर आता मी देवेश पाटील का भेटलाय आणि त्याच्याकडून भावरा घेतलाय, 2 पापलेटा घेतलाय. एका भेटून लय भारी वाटला, कारण एकदम साधो माणूस आहे. एवढं मोठं युट्यूबर हा, तरी पण एकदम बोलणं बिलणं वागणं त्याचा खरंच साधा. लय बरा वाटला त्याला भेटून. आणि आता या मावरा घेतलाय, घरात जाते मी आता. चला. माका जाऊ लेट झाला, मोठमोठे पापलेटा संपली. मग दुसरी होती 2 छोटे होते, मग त्याच्यातले 2 दिले माका. आणि मिरची आणलास ना? हो मिरची आणले. सर त्या घे आणि पाणी आण माका. हे भूक लागली झाला की नाही तुझा? आताचे मासे आणून दिला, काय भूक लागली लगेच तुमका? अरे मासे असले काय भूकच लागतं, काय माहित कसा काय. आता आणून दिलं, आता काय दुखतंय. बनवता मिरची बिरची लावची. अरे बापरे, मीठ लागावं नको काय माशांना. लवकर काय तर बनव. छोटे आहे काय पापलेट? हा छोटे, तुमका तर बोलणार आहे. अरे नाही, ते काय मी लेट गेलंय ना. देवेश बोललो होतो हत म्हणून, पण मी लेट गेलाय तर काय आला, संपले. मग हे होते ते दिल्या ना माका. तुमच्याकडे लवकर उठून जावा. हो, फाटफटी उठून जाते त्याच्याकडे. आणि मग कमेंट मध्ये लय जण विचारतात रेसिपी हा साराची, ती काय ती सांग बाबा. हा ही मिरची खायची, बेडकी ना? बेडगी. हा हा, बेडकी मिरची आणि धने, बस एवढंच ना. आणि खोबरा आणि काय नाही, कांदो. हा काय ते दाखव बाबा. सकाळी उठल्यापासून टीव्ही बघतास, काय खातास? अरे संडे असला म्हणून दिवसभर बघणार. कोण आहे ते? डोरेमॉन. थांब, त्या डोरेमॉनचे पण खाट घालतय. नाही आज डोरेमॉन नाही, कोण आहे ते? मूवी लागली.
हा, बघत राहा आता दिवसभर आणि खायत राहा. बंद करा ते टीव्ही आता, लय झाली. संडे मग दिवसभर बघत राहणार. अभ्यास बिभ्यास काय नाही तुमका? तुमच्या टीचरची पण खाट घालतोय मी. कोण आणा टीचर? त्या मॅडमचा नंबर दे माका. काय करता? गावातल्याच नाही नारळ. होय. ना पाणी हवा ह्याच्या नारळ चव नाही पाणी आता. ह्या बैला पाणी पिऊ. पाणी पिऊ. अरे माका हवा होता पाणी. थोडा माका द्या. चांगला काय बघ. बघ ते वणब्यात पडलंय. हे दे चांगला आहे. वेंगुर्ला देवगड वेंगुर्ल्याच्या ते माकाला देवगड 700 दिल्या नारळ तुमच्या. एक नंबर पाणी आहे. खाताच काय का खोबरा? काय करता आता? मिरच्या मिक्सर का लावतं. हे बघा मिरच्या आणि काय? बेडगी मिरची आणि धणे फुकून घातलेलं आहे आधी. हा हा. माका पण काय तर रेसिपी माहित नाही. माका पण सांग आधी काय करत असतात. काय बनवू? अरे बनव शिकवलंच तर येत ना आमका. आमका खाऊ घेता फक्त. खाऊचे म्हणजे मासो नाही तर आमका घशाच्या खाली उतरत नाही घास. ह्या आणि काय एवढाच? आणि खोबरा कधी मग? नंतर आधी बारीक करू दे. ह्या हा हा म्हणजे एका वेळ लागतं बारीक. हो हा लाव. केवढा आवाज केवढा आवाज तो. कांटाळे बसतील आमचे. तू आधी मिक्सर नवीन घ्यावा आधी. ह्या कशा गुण मारता कॅन्डल्यासारख्या. धणे आणि मिरच्या बारीक करून घेतलंय. हा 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 म्हणून ते लाल लाल होतात. मिरच्याची कमाल ती बेडकी मिरच्यांची. जराशी हळद तो ते करून मारता. केवढा आवाज येतात तो बुलेटाचा. आणि कांदो काय मास्का एवढंच कांदो. महाग झाले आणि तुम्ही कांदे महाग नाही ता नाही मी म्हणत. म्हणजे महाग झाले म्हणून कमी टाकतस काय कमीच टाकूचे असतं ता आधी सांग. हा ता सांग. नाही तर लोक बोलतील काय ह्यानी महाग झालं म्हणून कमी टाकलेल की काय. एवढाच खोबरा टाकला. कांदो आणि खोबरं टाकलास. एकदमच सगळं लागणार नाही. थोडं थोडं लावतोय. बारीक होऊ नको. हा हा हा. आता चांगले धुवून घेतलं. त्याला मीठ लागलं असते माशांना. म्हणजे पहिला मीठ लावून ठेवलं होतं. हा हा हा. काय आला तब्येत नाही बरे? बरं नाही. आईस्क्रीम खाल्लं टोपात काढून घेतलंय आता. हा म्हणजे मिक्सर लावलेला आता पाणी घालून काढून घेतलं. सगळ्याच्यात ठेवलं. ओके. काय काय केलं ते सांग. मासे टाकताय आता सालात. उकाळलो नाही तो. उकाळलो नाही. काय उकाळलो गदगदावून नाही इलो आपण. सार एक नंबर. सार एक नंबर बनवतं. बाकी काय बनव घेत नाही. काय घेत नाही बनवू का सगळं आहेत. बिर्याणी बनव ना कधी एकदा. बिर्याणी बनव ना पहिले व्हिडिओ. मीठ टाकते. मेन तर ह्या आमचा कोकमा शिवाय सार बनणारच नाही आमचा. एवढं टाकते कोकमा. हा हा तोडून टाकते जरा. आणि हे का काय लावून ठेवलं? तो आगुळ. तो आगुळ. हा हा हा. मालवणी मच्छी मसालो आणि रवो बारीक रवो आणि काय करून घ्यायचा. आणि पीठ टाकायचा. गव्हाचा असला तर गव्हाचा, तांदळाचा. ओके ओके. म्हणजे तीन ह्या मिक्स करून ह्या बनवलं. आणि हय पहिलं आगोळ लावून ठेवायचं. आगोळ लावलं. मी मसाला लावत नाही माशांका. जळवा खात नाही माझे. तिकड लागतं ना. हा हा हा. काय काय लोक एका पण मसाला लावतो मच्छीतो. हो मग फ्राय चालू झाली. मग काय करते.
वाशिलं साराचो पण वाशिलं कड इलो घे का सारा बघूया. होय होय थोडं थोडं कड येता एका पण आहे कड इलो वाटतं. पाणी घ्यावा ना आता का बापूसच देव गोगा पाणी घेत एक ग्लास दिल्यानं तो नको. ह्यो माका ना तुकडो हो मोठं वालो ना. हा ह्यो माका देवा ते बारका तू खा आणि पोरांक तो सारातला दे. आज कमी आहेत मासे. ह्यो एवढं बस झालं माका आणि सारातले 2 तुकडे देवा बस झाले. भेटतील ना पोटा वाहिले तो बघ ते दिसता माका पोटा वाहिलो तो बघ तो पोटा वाहिलो. पोटा वाहिले लय असतात आणि माझ्याच वाट्या घेतात. ए भावीजी आज चला हा लोळता आहे जा हात धुवा चला जावा हात धुवा जेवचा जावा लवकर. तर दीपालीनं आता हाय फ्रायचे मासे हाणल्यानं तो द्या माका. तुमचं लक्ष द्या माशावर माका भूक लागली आले लय वाजले आज. ए जिया चल जेवायला. जिया पहिला याच्यात दे माका सार पोटा वाहिलो दे आधी माझ्या. तर मंडळी 2 पोटा वाहिले तुकडे यात आणि एक अख्खो फ्रायचो पापलेट हा छोटा. तर आता मी जेवतोय माका जेवक आता हारो नाही मी आधी जेवतोय आणि तुमका सांगतोय तोंडात पाणी दिल्या माझ्या. एक नंबर. फ्राय तो लय भारी लागता. मला पण फ्रायचा पाहिजे. तो बघ घे ना. कोण काढूनच नाही सारातली चव सांगते. पोटा वाहिलो आणि डोक्या वाहिलो इलो माका. एक नंबर. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर भेटतो तुमचा. बसा बसा बसा. हॅलो खूप मोठा फॅन आहे तुमचा. जिया हे तुम्हाला हे आपले व्हिडिओ बघता जिया. तुझ्या बाबा. लास्ट व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आमच्यासाठी भेटायला आम्हाला काही आणू नका म्हणून सांगितलं होतं. तुम्हा दोघांना आणलंय. थँक्यू बोला. बरं वाटलं आज कोणतरी पहिल्यांदा आम्हाला भेटायला आलं घरी. असं बाहेर भेटले एक दोनदा. मी बोललो हाच एक टाइम आहे आपल्याला हा. भेटून घेऊ. मग दादांचे काय मिलियन सबस्क्रायबर किंवा काय 100K 10 काय म्हणतात ते झाल्यावर काय दादा रिप्लाय देणार नाही. नाही असं काय नाही. अरे आम्ही आहेत तसेच आहेत अजून पण. तुमचं गाव कुठला? सावर्डे. सावर्डे रत्नागिरी. रत्नागिरी. हा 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 तर चांगलं चांगलं. मी तुमचे व्हिडिओ म्हणजे मला वाटतं आधी तुम्ही आणि वहिनी ते कपल्स काय ते नॉर्मल गाणी बिनी गाणी बनवायची. करायचे. पहिला व्हिडिओ मी बघितलेला तो मला खूप आवडलेला. ते आज मी ब्युटी पार्लर जाके आई हूं हा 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 हा. तो एक व्हिडिओ होता ना हा. त्याच्यात ते खूप क्यूट वाटत होतं म्हणजे छान वाटत होते तुम्ही. तर ते एक बघितलं त्याच्यानंतर मला सजेशन आलं दुसरं नेरूळ मध्ये तुम्ही गेलेलं. हा वंडर पार्क. नेरूळ वंडर पार्क. नेरूळ नंतर जो तुमचा सगळ्यात बेस्ट म्हणजे तुमच्या दोघांचा जो पहिला व्हिडिओ पाहिलेला मी तो ते ब्युटी पार्लर गेली मच्छीवाला आणि तुमचं सेमच आहे दादूस. हा तुम्ही तिकडेच जाता. आम्ही इथे येतो रत्नागिरीला. आणि काल सहज येऊन रात्री मित्रांसोबत बाहेर होतो 1:30-2 ला आलो घरी आणि बोललो की दादांचं असं आलं इथलं उद्या जायचं. ओके. ती एकदम अरे वा हे कसं झालं बोल इंस्टाग्रामवर मेसेज केलेला. ढोलपथक आहे आमचा रंग प्रतिष्ठान करून डोंबिवलीचा. तर आमचे बरेच असे मित्र मंडळी आहेत जे तुमचे खूप व्हिडिओ फॉलो करतात. तर नेक्स्ट टाइम नक्की प्लॅन करू आपण. ओके ओके नक्की नक्की भेटू. काल लास्ट ओळखला बिल्डिंग खाली आल्यावर बाहेर आम्हाला सांगितलं की ही तुमची बिल्डिंग आहे. आत आल्यावर सगळे एकसारखेच बिल्डिंग. हा ते ABCD 4 विंग आहे. 4 विंग. मी पार्किंग मध्ये आलो. पार्किंग मध्ये येऊन क्लासिक माझी बुलेट दिसली. बुलेट दिसल्याला तर सवाल बिल्डिंग आहे. मग आलो. आपण एक फोटो काढूया. बोला गणपती बाप्पा. आता लाईन लागणार आहे तुमच्या घराबाहेर. तयार राहा आणि तुम्हा दोघींना भेटायला तर खूप लोक येणार आहेत. काय भेटायला. आता सेल्फी काढतात का लोक बाहेर.
काय चिपळी शाळेत माहित असेल तुमचा ना? एक मित्र होता, त्याचा मेसेज आलाय की मी पण होली एंजलला आहे आणि तुमचे व्हिडिओ मी बघतो. आता ही सुरुवात आहे. नंतर ओळखायला ना काकांना. हो हो ओळख चलो मग बाय बाय. बाय. चल दादा. थँक्यू. आणि भावीजी यांची त्याच्यात मजा झाली या खाऊचा. आवडला ना? हा वॉफल आहे. हे आता काय खात राहतील ह्यांका काय हे पाहिजे तुझ्या बाबू बघ टेस्ट करून. तर आता व्हिडिओचा एंड करतो आम्ही. भावीजी या काय येणार नाही ते खातात. तर खरंच लय भारी वाटला. म्हणजे तेव्हा आम्ही आहे ना डोंबिवलीचे म्हणजे रोशन संते असू देत त्यांचे व्हिडिओ आम्ही लय बघतो. तेव्हा आम्ही दोघंही म्हणायचे की आपण त्यांना भेटूक जाऊया. म्हणजे त्यांची वहिनी ती किशोरी संते किंवा तिचा भाव. तेव्हा आमका असं वाटायचं आपण त्यांच्याकडे जाऊया, व्हिडिओ बनवूया, त्यांना भेटूया. पण असा कधी वाटला नव्हता की आमका कोण भेटूक येतील असे. म्हणजे ह्यो आमच्यासाठी सुवर्ण दिवस हा. खरंच आमका कोणतरी आमचे व्हिडिओ बघून आमका बघू कोणतरी येईल. खरंच लय भारी वाटला. आणि आमच्या घराकडे फोन करून खरंच लय भारी वाटला. तर आता आम्ही हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या कोकणी स्वीट फॅमिलीवर तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.